नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिजिटल स्वाध्याय चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. 100% अचूक व 100% गुण मिळवून देणाऱ्या या चॅनलचे 4,60,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आहेत. महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी दररोज या चॅनलवरून अभ्यास करत आहेत. कोविड काळात डिजिटल स्वाध्याय चॅनल दररोज लाखो विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे. मला तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे. या चॅनलवरील व्हिडिओसारखे अनेक व्हिडिओ सध्या यूट्यूबवर अपलोड होत आहेत. तेव्हा आपल्या चॅनलचे नाव व चॅनलचा लोगो, सावित्रीबाई फुले यांचा फोटो व व्हिडिओचे थंबनेल ज्यावर अनिता गजलकर नाव लिहिलेले आहे ते बघूनच व्हिडिओ बघा. आपल्या व्हिडिओमध्ये उपक्रम, कृती, व्याकरण, स्वमत इत्यादी स्वाध्यायामधील विचारलेल्या सर्व प्रश्नांची 100% अचूक उत्तरे असतात. जी उत्तरे तुम्हाला गाईडमध्ये किंवा इतरत्र कुठेही भेटत नाहीत, ती सर्व उत्तरे तुम्हाला डिजिटल स्वाध्याय चॅनलवरील व्हिडिओमध्ये सापडतात. मला तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची आहे. आपल्या चॅनलवर इयत्ता 5वी ते 10वीच्या विविध विषयांचे स्वाध्याय आहेत. परीक्षेत प्रश्न वेगवेगळ्या मार्कांसाठी विचारले जातात आणि त्यानुसार आपल्याला उत्तर लिहावे लागते. पोपटपंचीप्रमाणे कधीच उत्तर पाठ करू नका. पाठ समजून घेतला आणि एक व्हिडिओ 2 वेळा लक्षपूर्वक पाहिला तरी तुम्हाला उत्तर लक्षात राहतील. विद्यार्थ्यांच्या मानसिक शास्त्राचा अभ्यास करूनच ही व्हिडिओ तयार करण्यात आली आहेत. अनेक विद्यार्थी त्यांच्या परीक्षेचे गुण कमेंटमध्ये सांगत आहेत. त्यांना पैकीच्या पैकी गुण मिळत आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ही उत्तरे मोठी वाटतात त्यांना मला सांगावेसे वाटते, विहिरीत थोडेफार पाणी असेल तर पोहऱ्यात खूप कमी पाणी येईल. त्याचप्रमाणे विहिरीत गरजेपुरते पाणी असेल तर भरपूर पाणी मिळू शकते. तुम्ही आधीच मोजके पॉईंट्स लक्षात ठेवले तर परीक्षेत वेळेवर तुम्ही त्यातील काहीच पॉईंट्स लिहू शकता व तुम्हाला कमी गुण मिळू शकते. त्यामुळे थोडी जास्त माहिती असेल तर काही बिघडणार नाही. मोठ्या प्रश्नांचे व्हिडिओमध्ये दिलेले सर्वच पॉईंट्स लिहिले नाही तरी तुम्हाला पूर्ण मार्क्स मिळतील. पुन्हा एकदा सांगते, डिजिटल स्वाध्याय चॅनलवरील व्हिडिओ सर्च करताना लक्षपूर्वक पहा. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.